पुढे एक महत्त्वाची बातमी येते आणि ही बातमी आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून अवकाळीनं जिल्ह्याला झोडपून काढले। सोयगाव तालुक्यामध्ये वादळी पावसासह गारपीट झाली आहे। जरंडी, बहुलखेडा, निंबायती आणि फरदापूर परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट झाली आहे। या गारपीटीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय आणि शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला हा घास हिरावला गेलेला आहे। गेल्या 2 दिवसांपासून राज्यात अनेक जिल्ह्यांना अवकाळीचा इशारा दिलेला होता। छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून ही दृश्य आपल्याला पाहायला मिळतात। संपूर्ण या भागामध्ये मोठ्या गारपिटीचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला होता। त्यानुसार गारांचा मारा अक्षरशः या ठिकाणी पाहायला मिळतोय। सोयगाव तालुक्यामधली ही दृश्य आहेत। वादळी वाऱ्यासह या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि अक्षरशः गारपिटींचा थरच्या थर रस्त्यावर आपल्याला साचलेला पाहायला मिळतोय। जरंडी, बहुलखेडा, निंबायती आणि फरदापूर परिसरात अशा प्रकारे वादळी वाऱ्यासह गारपीट झाली।